आम्ही इमारतीत एक नवीनच फ्लॅट घेतला होता. फ्लॅट हा तळमजल्यावर होता, पण आम्हाला त्यावेळी याची जराही कल्पना नव्हती की आम्ही विकत घेतलेल्या फ्लॅटची इमारत ही एका फार जुन्या स्मशानभूमीच्या जागेवर बांधली होती. गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. ही गोष्ट मला काही वर्षापूर्वी माझ्या एका मित्राने सांगितली होती. ती किती खरी याची मला कल्पना नाही, पण ही गोष्ट मला ऐकायलाच त्यावेळी इतकी भयानक वाटली, म्हणून म्हटलं आज ती तुमच्या समोर जशीच्या तशी मांडावी. ती इमारत बांधताना बिल्डरने तिथली जेवढी इमारतीचा पाया बांधायला हवी तेवढीच जागा खोदून काढली होती. ती माती आताच्या गार्डन परिसरात त्यांनी भर म्हणून टाकली, तर बाकीची सगळी जमीन ही तशीच ठेवली होती. एके दिवशी मला घरामध्ये लहान मुलांच्या कुजबुजण्याचा आवाज आला. मला माझा एक छोटा भाऊ आणि एक बहीण असल्याने त्यांचं दिवस रात्र काहीतरी चालूच असायचं. मी त्यावेळी अभ्यास करत होतो, म्हणून मग बसल्या जागेवरूनच मी त्यांना हाक दिली. काय रे, काय चाललंय? माझ्या आवाजाने ते लगेचच गप्प झाले. मी माझ्या कामात असल्यामुळे माझं त्यांकडे तितकं लक्ष गेलं नाही, पण नंतर अचानक माझ्या एक गोष्ट लक्षात आली. ती म्हणजे माझी दोघेही भावंडे ती तर मगाशीच बाबांबरोबर मार्केटला गेली होती. म्हणून मग मी जागेवरून उठलो आणि संपूर्ण घरभर त्यांना शोधू लागलो, पण घरात तर कोणीच नव्हतं. माझी नजर बेडच्या खिडकीतून बाहेर गेली. पाहतो तर गार्डनमध्ये बांधलेला झोपाळा तो आपोआपच जोरजोरात झोके घेत हलत होता. जणू त्या झोपाळ्यावर कोणीतरी बसलं असावं. मी त्यावेळी हे आईलाही जाऊन सांगितलं की आपल्या घरात मी 2 लहान मुलांना स्पष्ट बोलताना ऐकलं आहे, पण आईने त्यावेळी माझ्या बोलण्याकडे तितकं लक्ष नाही दिलं. या घटनेला काही दिवस होऊन गेले. एके रात्री मी बाहेर हॉलमध्ये एका सोफ्यावर झोपलो होतो. अचानक मला जाग आली तेव्हा मला टीव्हीच्या काचेमध्ये एका मुलीचा आकार दिसला. तिच्या केसांमध्ये 2 बाजूला 2 शेंड्या बांधल्या होत्या आणि ती पाठमोरी वाटत होती. आधी तर मला वाटलं ती माझी बहीणच असावी, म्हणून मी आजूबाजूला सोफ्याच्या पाठीही पाहिलं, पण तिथे माझी बहीण कुठेच नव्हती. म्हणून मग मी पुन्हा एकदा टीव्हीकडे नीट पाहिलं. तिची टीव्हीमध्ये पाठ दिसत होती. याचा अर्थ ती माझ्याच समोर उभी राहून माझ्याकडेच पाहत होती. त्यावेळी मी इतका घाबरलो की तिथून अक्षरशः पळत बेडरूम मध्ये गेलो. यावेळी मात्र मी हा प्रसंग घरात कोणाला सांगितला नाही, कारण मला खात्री होती की याही वेळी माझ्या बोलण्यावर कोणीच विश्वास ठेवणार नव्हता. पण आता हळूहळू घरात बऱ्याच चित्रविचित्र घटना घडू लागल्या. मला घरामध्ये रात्रीचे कोणाचे तरी चालण्याचे आवाज येऊ लागले. घरातील वस्तू आपोआपच त्यांच्या जागा बदलू लागल्या. पाय फुसण्यावर पाय फुसायला गेलो तर झटकन कोणीतरी ते ओढल्यासारखं बाजूला होऊ लागलं. घरातील लाईटही अधूनमधून बंद चालू होऊ लागल्या. हे सगळं घरच्यांना सांगून काहीच उपयोग नव्हता, कारण यामागचं मला वाटत असलेलं कारण हे त्यांना कधीच पटणार नव्हतं. एकदा रात्रीचा मी टीव्ही बघत होतो तेव्हा माझी आईच अचानक जोरजोरात ओरडू किंचाळू लागली. लवकर या, लवकर या इथे. तिचा आवाज ऐकून बाबा आणि घरचे सगळेच जण धावत बेडमध्ये गेले. पाहतो तर आई खूप घाबरली होती. तिने तिचा एक हात आधारासाठी टेबलाला पकडला होता. ती जोरजोरात श्वास घेत होती. बाबांनी विचारलं, काय झालं असं ओरडायला? तेव्हा ती म्हणाली की मी झोपली होती तेव्हा मला कसं तरी होऊ लागलं. मी माझे डोळे उघडले तेव्हा एक काळ्या कुट्ट रंगाचं मूल माझ्या पोटावर येऊन बसलं होतं. ते त्याच्या मोठ्या पांढऱ्या डोळ्यांनी माझ्याकडे वटारून पाहत होतं. मी किंचाळताच ते एखाद्या माकडासारखं उड्या मारून खिडकी बाहेर पळालं. आई जे काही बोलते यावर माझ्या बाबांना विश्वासच बसेना, आणि कुणाचाच यावर विश्वास बसणं कठीणच होतं. जर मी देखील ते सगळं आधी जवळून अनुभवलं नसतं तर माझाही कदाचित यावर कधी विश्वास बसला नसता. या सगळ्या घटनेनंतर सर्वात आधी आईने मला जवळ घेतलं. तिला कळून चुकलं होतं की इतके दिवस जे काही मी तिला सांगायचा प्रयत्न करत होतो, ज्यावर तिने नेहमीच दुर्लक्ष केलं होतं, ते या घरात खरोखर घडत होतं.
एके रात्री माझे वडील उशिरा कामावरून घरी येत होते. तिथून येत असताना त्यांचं लक्ष गार्डनमधून येणाऱ्या आवाजाकडे गेलं. त्यांनी पाहिलं तर तिथे असलेला झोपाळा रात्री 11 वाजता आपणच जोरजोरात हलत होता. आधी तर त्यांना तो हवेमुळे हलत असल्यासारखा वाटला, पण तेव्हा तिथे जराही वारा सुटला नव्हता. तो झोपाळा आता थांबेल म्हणून बाबा मुद्दामून तिथे उभे राहिले, पण तो अजूनही तसाच हलत होता. म्हणून बाबा स्वतः गार्डनमध्ये गेले आणि त्यांनी स्वतः त्या झोपाळ्याची साखळी आपल्या हाताने पकडली. तसा तो थांबला गेला. बाबा तिथून 4 पावलं पुढे गेले, तोच तो झोपाळा पुन्हा एकदा हलू लागला. पण झोपाळ्याचं आत्ताचं ते हलणं हे अजिबात नॉर्मल नव्हतं. त्या रात्री बाबांना पहिल्यांदा भीतीची जाणीव झाली. त्याच रात्री बाबा फ्रेश वगैरे होऊन जेवण करून रात्री 11:15च्या सुमारास जेवणाचं ताट ठेवायला म्हणून किचनमध्ये गेले. तोच किचनच्या खिडकीमध्ये त्यांना एक भयानक बाई उभी दिसली. त्यावेळी बाबांच्या तोंडून निघालेला तो आवाज आम्हालाही धडकी भरवून गेला. पण हा अनुभव फक्त आम्हालाच आला नाही, त्या इमारतीच्या अनेक लोकांना असे अनुभव आले. आमच्या गार्डन मधल्या मातीतून तर अनेक अर्धवट जळालेली हाडं, मडक्यांचे तुकडे हे मातीतून आपोआप बाहेर यायचे. ते उचलून दूरवर फेकून दिले तरी ते काही दिवसांनी तिथल्या मातीतून पुन्हा बाहेर यायचे. इमारतीच्या पाठी झाडं लावण्यासाठी खोदकाम करतानाही तिथे कामगारांना असे अर्धवट जळालेले हाडांचे तुकडे सापडले होते. तिथे राहणाऱ्या प्रत्येक माणसाला, अगदी लहानापासून ते वयस्कर माणसाला, स्मशान, जळती चिता, त्याभोवती रडणारी माणसं यांची स्वप्न पडू लागली. हळूहळू आसपासच्या परिसरात राहणाऱ्या लोकांकडून तिथल्या स्मशानाबद्दल कळलं. तिथे फार पूर्वी एक स्मशान होतं, पण ती एक वैयक्तिक जागा असल्याने कालांतराने ते बंद करण्यात आलं. इमारतीबद्दल हे कळताच काही लोकांनी घाबरून तिथले त्यांचे फ्लॅट हे विकून टाकले, तर काही नाईलाजाने तिथे असलेल्या स्मशानाच्या अस्तित्वासोबतच त्यांचं आयुष्य जगू लागले. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.